आयतारा बेती हांगसर स्वामी समर्थाच्या देवळा खातीर बुन्यादी फातर बसयलो। ह्या वेळार श्री श्री 108 महंत मठाधीश परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज हजर आशिल्ले। आरडीएक्स गोवा ब्युरो रिपोर्ट। हे मंदिर हे एक जागृत सत्य आहे। हे मंदिर हे भक्तीचं द्वार आहे। हे मंदिर नुसती मंदिरं उभी करायची नाहीत। या मंदिर उभं करण्यामागचं गौण संस्कृतीचा एक आदर्श आहे। हा आदर्शक आहे। मंदिराच्या माध्यमातून दीन दुबळे लढीत पडीत रंजले गांजले त्यांची सेवा करणं आहे। निसर्गोपचार केंद्र चालवणं आहे। योगा केंद्र चालवणं आहे। पर्यटकाच्या दृष्टीने जितकं करता येईल तेवढे हा स्वामी मंदिरात आदरणीय श्री गावडे महाराज यांना उपस्थित असतात। त्यांची मुलाखत तुम्ही घेतली आणि त्यांच्या शुभहस्ते एक नवीन प्रकल्प आम्ही सुरू झाला। नाईक कुटुंबियाच्या वतीने सगळ्याच्या वतीने या प्रकल्पाचं म्हणजे शिलान्यास सांगण्यात जाता गोंयकारा खातीर फार अभिमानाची आसा। स्वामी समर्थ कितें हे सगळ्यांक खबर आसा, जगाक खबर आसा आणि गोंयकारांचें भाग्य आणि खास करून परवरेकारांचें भाग्य की हे स्वामी कल्प करतून आज हांगा तांची उपस्थिती आजपासून सुरू जाता अशें म्हाका दिसता। समाजात कशा पद्धतीचे कार्य असते, मोठी मोठी कार्य असतात, परंतु त्याला जर अध्यात्माचा जर आधार नसलो तर त्या कार्यांक काही रस उरना। आणि म्हणून प्रत्येक गोंयकार हो आध्यात्मिक भावना त्याच्यान आसा, त्या भावनेक आणि वाड जावची ही ह्या सगळ्या मठाच्या आणि मंदिराच्या बाबतीन जे कितें करपाची आहा ताचे फाटल्यान भुमिका ती आसा। आणि ह्या मठाच्या माध्यमातून वेगवेगळ्या तरेची सामाजिक सेवा आणि त्या सगळ्यात मोठी सेवा इतकीच की मनीस हो खरोखर मनीस जावचो। मनशेपणाचे जे कितें आसा ते ह्या अध्यात्माच्या माध्यमातून हे येवंक शकता, प्रकट जावंक शकता आणि ताका एक तेंको दिवपाक लागून ह्या मठाची आज सुरवात जाता। हांव म्हाजी कुटुंबीय इतर सगळ्यांचे तांकां सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करता की हो प्रकल्प ताणें हाती घेतलेलो आसा आणि ह्या प्रकल्पाक संपूर्ण गोंयभरांतून निश्चितपणे साथ मेळटली। आमी तांचे बरोबर आसात, आमचे आमदार आसात, इतर सगळी मंडळी आसा, केदार आसा, या सगळ्यांचे साथ मेळटली आणि बेगिना बेगीन हो मठ पूर्ण जातलो म्हाका पूर्ण खात्री आसा। जेन्ना गावडे महाराज स्वता हांगा येवन ह्या सगळ्या कामाची सुरवात करतात ते काम केन्नाच फाटीं उरची ना अशें म्हाका सांगन दिसता।